आज सोमवारी दुपारी 3:49 पंढरपूर तालुक्यासह बार्शी आणि धाराशिव जिल्हा परिसरात एक मोठा गूढ आवाज ऐकू आला आहे। यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे। या आवाजामुळे काही ठिकाणी घरांच्या भिंती हादरल्या असल्याचे माहिती समोर आली आहे। सदर आवाज नेमका कशाचा होता हे अद्याप स्पष्ट झालेले नाही। मात्र या गूढ आवाजामुळे पंढरपूरसह बार्शी मतदारसंघातही खळबळ उडाली आहे। बार्शी तालुक्यातही असाच आवाज ऐकू आल्याचं अनेक नागरिकांनी सांगितलं। सोशल मीडियावर तर हा भूकंपाचा आवाज तर नाही ना, अशा चर्चा सुरू आहेत। स्थानिक प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांनी या प्रकाराची गंभीर दखल घेत तपास सुरू केला आहे। नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीची प्रतीक्षा ठेवावी असं आवाहन करण्यात आलं आहे। दरम्यान याच वर्षी 3 एप्रिल रोजी सांगोला तालुक्यात 2 रिश्टर स्केलचा भूकंप झाल्याची नोंद झाली होती।